अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। महाड MIDC मध्ये मागील आठवड्यात कंपन्यांमध्ये आग लागल्याची घटना ताजीच असताना नडगाव येथील एका भंगार गोदामाला भीषण आग लागली। या आगीमध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून भंगार गोदामाचं मात्र लाखो रुपयांचं नुकसान झालंय। आगीमध्ये सर्व प्लास्टिक भंगार जळून खाक झालं। डोंगरातील वणव्यामुळे भंगाराच्या गोदामाला आग लागल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे। या वणव्यामुळे आजूबाजूच्या वस्तीला देखील मोठा धोका निर्माण होत असल्याची शक्यता आहे। आग लागल्याचं समजताच नडगाव वस्तीतील आर्यन मोरे या लहान मुलानं आपल्या वाडीतील गुरं सोडून त्यांचे प्राण वाचवलेत। घटनास्थळी महाड MIDC अग्निशामक दल दाखल झालं असून संपूर्ण आग विझवण्यात आली आहे। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।